झाडा गेलो ओय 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 रे झाले चालले काल मुलाच पाताय म्हणून आले ना काल कामा नको कामा उदासून रे काम ते कोई सांगा ना मका किती म्हणून काल तू यात्रा होता म्हणून बरे मला यात्रा असता कामा असता ना का त्यात मी किती सांगत तू अप्पा बी म्हणून आहे आपण बच्चोय नेता हा त्याच्यात यात्रा असला पण का ते सांगितलं आहे कोणाचे सांगता तो यात्रा को येता म्हणून बरे किरी कोणा का होता हाल्यात यात्रा होता एकदा आणि ते जे मग एक फ्री किती पनिशमेंट का उदासून ना ते दुसऱ्या पास उदासून एक यात्राची एक यात्रा करी ओय तू किती नुसत्या गे बायदा किती बांगणी घेतली ताल्ली फ्री म्हणते तू ती समोर तुझं पनिशमेंट माका सांजे 7:30 आणि एका फ्री बायला किती चढ बरे होता एकाचे एक फ्री थोडेसे पायशी निघे झाले पाय तिघे झाले आणि एका असताना बिर्याणी आई बाबू गो दोन थियात्र आमले दोघे पायशी गेले दोन थियात्र तुझे 5,000 आणि बिर्याणी किती 100 रुपये मिळते हवाची हा आज कोणची बिर्याणी माहिती का हा बरे बरे हाल्यात यात्रा असतो का हाल्यात यात्रा तुका सांगता आम्ही तीच भाषा आणि काही कॉन्सर्ट बायली किती तर गावात हाल्या 19 तारीख जुलैची सांजेच्या 3:30 वाजता तियात्र असतो सेमी सर आलो सेमी तवारे सगळ्या तियात्र सासूमाय धू वसून तियात्र सांजे 3:30 मागीर कितें करूया तो तियात्र काबार जालो रोखडो 7:30 हाल्या शेपदे दिवारागे तियात्र मोजें पयलें गो हे दोनी तियात्र बऱ्यांतले बरें सेमी तवारेसाचो आनी शेपदे दिवारागे हाली एक हॉलिडे घेता आनी दोनी तियात्र दाखय नाका आनी दोनी तियात्र दाखयतरी एक बिर्याणी खावय नाका जालें ना बायली हुशार हांव हुशार ओके ऑल द बेस्ट हाल सगळीं मेळया गोमंत विद्यानिकेतन हॉल मारगांव हिंगा GVN हॉल गोमंत विद्यानिकेतन हॉल मारगांव सांजेच्या 3:30 वाजता हाल्यान सेमी सरा गेलो तियात्र सेमी तवारी सासूमाय धू वसून आनी 7:30 फाल्यां त्याच हॉलांत शेपदे दिवारा गेलो तियात्र मोजें पयलें गो देव बरें करूं जालें मुगो हॅपी